आदेश नगरी 24 तास न्यूज, रोकठोक बातम्या आणि बरच काही। चालू हंगामात महूद परिसरामध्ये अद्याप पर्यंत एकही समाधानकारक पाऊस न पडल्याने पाण्याअभावी उभी पिके धोक्यात आली आहेत, तर पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे। राजकीय धुलवडीमध्ये शेतकरी व सामान्य नागरिकांच्या या गंभीर प्रश्नाकडे कोणाचेच लक्ष नाही। महूद परिसरासाठी नीरा उजवा कालव्यात तसेच येथील कासळगंगा नदीमध्ये त्वरित पाणी सोडावे अशी मागणी नागरिकांतून होत आहे। चालू हंगामातील जुलै महिना सुरू झालाय, तरीही महूद परिसरामध्ये अद्यापपर्यंत एकही समाधानकारक पाऊस झालेला नाही, त्यामुळे परिसरामध्ये कोणतीही नवीन पेरणी झाली नाही। शेत शिवारे नांगरणी व मशागत करून पेरणीसाठी तयार आहेत, मात्र पाऊसच न झाल्याने कोणत्याही प्रकारची नवीन पेरणी झाली नाही। या भागामध्ये दुभत्या जनावरांची पशुधन मोठ्या प्रमाणावर आहे, त्यांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनत चाललाय। चाऱ्याअभावी परिसरातील उपलब्ध असणारा ऊस जनावरांना चारा म्हणून दिला घातला जात आहे। पावसाने तीव्र ओढ दिल्याने विहिरी व बोरमधील पाणी पातळी खोलवर गेली आहे, त्यामुळे नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याबरोबरच जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही गंभीर बनत चाललाय। तेलकट डागाच्या रोगामुळे या परिसरातील डाळिंबीच्या बागांवर मोठी संक्रांत आली आहे। येथील डाळिंबीचे क्षेत्र उद्ध्वस्त झाले आहे। काटा ते नोटा याप्रमाणे डाळिंब विकले की लगेच त्याचे पैसे मिळत होते। कोट्यवधी रुपयांची उलाढाल होणारी बाजारपेठ डाळिंब नष्ट झाल्यामुळे ठप्प झाली आहे। जगण्यासाठी पर्याय म्हणून येथील शेतकरी वर्ग दूध व्यवसायाकडे वळला। गेल्या काही महिन्यापूर्वी दुधाला चांगला दर होता, त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणावर पशुधन वाढले। डाळिंबीला पर्याय म्हणून दूध व्यवसायाकडे वळलेल्या शेतकऱ्याला काही दिवस दूध व्यवसायाने तारले, मात्र सध्या पावसाअभावी परिसरात चारा उपलब्ध नसल्याने चाऱ्याचे व पशुखाद्याचे दर गगनाला भिडलेत। त्यातच दुधाचा दर कमी झाल्याने शेतकरी पुन्हा मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय। राज्यात सुरू असलेल्या राजकीय धुलवडीमध्ये या गंभीर प्रश्नाकडे कोणाचेच लक्ष नाही। मानदेश नगरी 24 तास न्यूज, रोकठोक बातम्या आणि बरच काही।